नाही त्या गोष्टीचा कधीच विचार करायचा. नारदांनी केला. गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली, नदी संत वाहत होती, पाणी स्वच्छ होत. त्यांना दिसलं एका मासोळीच्या मागे बरेच मासे लागले. आता कलियुगाचा नियमच आहे, मासोळीच्या मागे मासच लागणार, दुसरं काय लागणार नाही काय. पण ते बघून नारदाला भलतीच इच्छा निर्माण झाली. नारद म्हणले, एकटं जगण्यात मजा नाही, बायको पाहिजे. तर कुणाला वाटत नाही बायको पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. ह्या टाळकऱ्यांना सुद्धा वाटतं, एवढं 2 तास उभा राहिलो, घरी गेल्यावर पाय दाबाय, बायको पाहिजे म्हणण्यासारखा. कुणाला वाटत नाही, ह्या पखवाजांना वाटतं, एवढा 2 तास बदल बदल बदलीला घरी गेल्यावर हात दाबाय, बायको पाहिजे. गायनाचार्यांना वाटतं, एवढं सुंदर गायलं, घरी गेल्यावर गळा दाबाय, आपलं चोळाय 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 चोळाय, सॉरी चुकलं माझं, बरं का. बायको पाहिजे हो, कुणाला नाही वाटत. आता ज्याचं झालं नाही त्याला वाटतं कधी होईल कधी होईल कधी होईल कधी होईल. ज्याचं झालं त्यांना विचारा, लैलान कशाला घरी पप्पालाच विचारा, ती सांगू काय माझं असतं. इट इज नेचर आहे बाबा, करायला लागतं म्हणून करायचं नाही तर काही नाही. सुख नाही हो, काळे गोरे पण धुतले पिटुणी अगदी तसं संसार आहे बघा. एखाद्या काळ्या कुळकुळीत माणसाला ब्रँडेड साबणाने 4 दिवस निहून धुवावा नदीवर, तो गोराच होईल ना, फार फार तर चमकेल, गोरा नाही व्हायचा. मग गोरा माणूस कोळशाने काळा केला म्हणून काळा होईल. अहो जनरेटिक आहे ते, अनुवंशिक आहे, तो काही फिटला जाणार अगदी तसा संसार अनुवंशिकच दुःखाचा आहे, कळत आहे ना. मग आम्हाला हे जमणार नाही, मग आम्ही काय करू, काय नाही. हरिमुखे जामुखे निदान अहो, पण पांडुरंगाचं नाव घेणारी कधी कधी कल्पनेच्या बाधेत जातात. आता नारायण आयुष्यभर ज्यांनी नारायण नारायण केलं, दुसरं काही केलं का, फक्त नारायण. श्रीमद नारायण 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 हरि नारायण, श्रीमद नारायण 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 नारायण. देवाचं नाव वेदशास्त्रात घ्यावं असं काही नाही. साध अजून नाही साध्या बाब्या म्हणायची तरी देव घ्यायचा, यायचा का नाही गमान. उभ्या का फुकट तुकी तू ये रे पा विठ्ठला, उभ्या का फुकट तुकी तू ये रे पा विठ्ठला, पाठीमागे म्हणायचं बरं का. माय मावल्या म्हणाल का, माय मावल्या म्हणाल का, काय वाचू नका पखवायचं अगदी हळू. सासू आणि सासरा भिजतो तिसरा, तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला, आयुष्यभर शिव्या दिल्या एकदा तरी व्हाव्या मला. मना गे भेटला तर भेटला दे बाय चान्स. सासू आणि सासरा दिलंय तर तिसरा, सासू समोर ठेवी तू इरे पा विठ्ठला, इरे पा विठ्ठला, इरे पा विठ्ठला, इरे पा विठ्ठला तू इरे पा महाराज. किती पैसे देऊन एवढं सुख भेटेल, किती गोडवा आहे.
आता गोडवा राहिलाच नाही, जुना गोडवाच होता. अजूनही गाणी सुद्धा किती गोड होती बघा ना, जुनी गाणी आठवा माय. माझ्या खैराचे कोकळे झाले जशी अमृताची धरण माझा सोन्याचा संसार गे हिराच्या राणीचा तर धरण माझा सोन्याचा संसार हिराच्या राणीचा तर पायर काय कुड होता महाराज दिस चालतील दिस येतील भूख सडल सुख येईल दिस चालतील दिस येतील भूख सडल सुख येईल आईवरच्या देवातला किनकी छिनकी तापते माया तुझी आभा बड़ी राहुते ऐरणीच्या देवातला फिरत्या चाळता वणती देशी मातीला आकार विठ्ठला तू वेडा दुपार विठ्ठला आकाशी झेपथेरे पाखडा सोन्याचा पिंजरा सोने पिठू मागुली तू मागुली जगाची पिठू मागुली तू मागुली जगाची मागुली तवरती विठ्ठलाची विठ्ठला माय पापा अवतार जोड्या त्याची पळाची सुखी संसाराची सोडवी राज बाबुले पंढरीची वाट यमुनेच्या तीरी काल पाहिला आहे कशाला वाचवली कुणाला माहिती काय रचना आणि काय ते अजून एक तुम्हाला कळलंच नाही बदाम बदाम कच्या पकायचं का प्रश्न केलं अनलॉजिकल काही लॉजिक असं गाणी वाईट नाहीत रे काय ती कमीत कमी अर्थपूर्ण असत कधीतरी भगवंताकडे बघून सुद्धा म्हणावं देवर का तुम्ही दुसरं जात होऊ नका बर का पाय पडतो तुमच्या महाराज देवर का देवा देवाकडं प्रेम अहो 70-75 वर्षाची मात्री दादात कृष्णाची रांगोळी काढत होती उद्धवाने विचारलं आई काय गोड देव काढलास ग म्हणली मग नवऱ्यापेक्षा जास्त प्रेम आहे त्याच्यावर त्यो मियाला तरी काय वाटायचं नाही यो गेल्यापासून डोळ्याला डोळा नाही प्रेम महाराज एवढं प्रेम आहे देवावर म्हणे मग देवाकडे पाहिलं ना अहो काय तो सुंदर गिरीधारी असं समोरून यावा आणि मी त्याला म्हणावं काली काली अली कोके फंदे क्यों डाले
हमें जिंदा रहने दे ए मुरली पाड़ी, हमें जिंदा रहने दे ए मुरली पाड़ी, जिंदा रहने दे ए मुरली वाले, हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले, मुरली वाली मुरली पाड़ी। गवर्नमेंट मुझके देवा देवा हे तुझे नटून सजून समोर येतोस ना, सुंदर कुणी नाही महाराज, नाम तुम्हारा तारे निहारा, नाम तुम्हारा तारे निहारा, कब तेरा दर्शन हो, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होता, कितना सुंदर होता, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होता, वो कितना सुंदर हो रहा काय घोड़ा से मारे हे शंकराचार्य जवाशा। अधरम मैथुरम फैतनम मधुरम नयनम मैथुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मैथुरम मधुराधिपति रखिलम मैथुरम। अधरम मैथुरम वदनम मधुरम नयनम मैथुरम हसितम मधुरम। एवढा गोड आहे ना देव, पण देव सुद्धा कधी कधी प्रेमात पडतो, दिसण्याच्या नाही भक्तीच्या। या गवळणींच्या प्रेमात देव होता। देव म्हटला काय ग आणि हे जी मुलं मुली आहेत ना आजकालची, त्यांना प्रेमाने सांगा। राधा कृष्णाचं प्रेम आपल्यासारखं नव्हतं। राधा 21 वर्षाच्या होत्या, त्यावेळेस श्रीकृष्ण 5 वर्षाचे होते। राधेला नवरा होता, जेव्हा देव रांगत होता।